ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण डाळ वांग कसं बनवायचं ते बघतोय. थोडंसं घोटून करतो हे डाळ वांग. मला स्वतःला पर्सनली प्रचंड आवडते आणि मेन म्हणजे झटपट होते. भरलं वांग किंवा चमचमीत खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे मस्त असं हलकं फुलकं डाळ वांग नक्की बनवून बघा. एक वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये घेतली आहे. यामध्ये आपण 2 वाट्या पाणी घालूयात. साधारण हळद घालूयात, 1 पाव चमचा हिंग घालायचं आणि इथे माझ्याकडे 4 वांगी आहेत. तर नेहमीची आपली हिरवी आणि लालसर वांगी येतात तीच घेतली आहे. त्याची देठ काढून अशा मोठ्या मोठ्या फोडी काढून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली होती ही वांगी घालायची, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला तर मग इथे शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत 4. डाळ वाव मस्त, डाळ छान शिजलेली आहे. आता यामध्ये पाणी घालूयात कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्या इतपत आणि हे हलकंसं मॅश करून घेऊयात. वांगी हवं तर तुम्ही पूर्ण घोटून घेऊ शकता जर पीसेस आवडत नसतील तर, किंवा मग पूर्ण पीसेस ठेवले तरी काहीच हरकत नाही. डाळ फक्त घोटून घेऊ शकता. परफेक्ट. आता फोडणीसाठी 2 चमचे तेल कढईमध्ये गरम केलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर मेथीचे दाणे. तेल गरम झालं की गॅस बंद करायचं, म्हणजे मग फोडणी आपली करपत नाही. कडीलिंबाची पानं 10 ते 12, त्यानंतर गोडा मसाला 2 चमचे गोडा मसाला. गोडा मसाल्याचा फ्लेवर खूप छान उतरतो या डाळ वांग्यामध्ये. आणि लाल तिखट 1 चमचा. हाच गोडा मसाला वापरला पाहिजे असं काही नाही, कुठलाही गोडा मसाला तुम्ही वापरू शकता. हा वापरायचा असेल तर मग लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर यामध्ये डाळ घालूया. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी. बऱ्याचदा असं होतं की भाजी चवदार करण्यासाठी त्यामध्ये भरपूर कांदा, टोमॅटो, लसूण, आलं घातलं पाहिजे असा समज असतो लोकांचा, पण तसं नाही आहे. तुम्ही साधी फोडणी घालूनही भाज्या तितक्याच चवदार करू शकता. स्पेसिफिकली गोडा मसाल्याच्या भाज्या असतील तर त्या अशाच सात्विक कराव्यात, म्हणजे त्याचा फ्लेवर जो असतो, गोडा मसाल्याचा जो मूळचा फ्लेवर असतो तो छान उतरतो त्या पदार्थामध्ये. शक्यतो लसूण, कांदा हे टाळावं गोडा मसाल्याच्या रेसिपीमध्ये. खूप मस्त खमंग अशी फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये 1-2 चमचे चिंच गुळाचा कोळ घालायचा. छान आंबट गोड अशी या डाळ वांग्याला चव उतरते या कोळाची. तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटो घालू शकता वांग्याबरोबर, पण जसं मी सांगितलं थोडं सात्विक ठेवायच्या या भाज्या गोडा मसाल्याच्या, म्हणजे चव छान उतरते. आणि ओल्या नारळाचा चव 1 चमचाभर. आणि मस्तपैकी मीडियम हीटवर छान हे उकळून घ्यायचं. मीठ घालायचं राहिलं, चवीपुरतं मीठ. आणि छान हे डाळ वांग शिजवून घेऊयात आपण मीडियम हीटवर. चला तर मग हे डाळ वांग मीडियम हीटवर आणखी एक 7 ते 8 मिनिट छानपैकी उकळून घेतलं. मस्त, खूप छान छान असं एकसंध झालं. चव खूप छान येते. नक्की बनवून बघा. तुम्हाला हवं तर यामध्ये जसं सांगितलं टोमॅटो घालू शकता, पण गरज नाही आहे टोमॅटो वगैरे काहीच घालायची. असंच हे खूप छान लागतं. कसं खायचं? एकतर सूपसारखं खाऊ शकता, खूप सुंदर लागतं, किंवा मग ऑफकोर्स मऊ भात आणि हे डाळ वांग जबरदस्त कॉम्बिनेशन होतं.
आता हे जे शूट्स चालत असतात याच्या मागे बरेच प्रोसेस असते, काही बिहाइंड द सीन्स असतात, मजा मजा असते. तर ह्या सगळ्या ज्या स्टोरीज आहेत या मी इन्स्टाला अपडेट करत असते, फेसबुकला अपडेट करत असते. तर खाली या दोन्हीच्या लिंक्स दिल्या आहेत, नक्की क्लिक करा. फेसबुकचं पेज लाईक करू शकता, इन्स्टाला फॉलो करू शकता, म्हणजे तुम्ही हे बिहाइंड द सीन्स पण मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग आणि सात्विक रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.